उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठेतरी संकेत दिले की अजितदादांना मुख्यमंत्री करू आणि ते 5 वर्षासाठी करू, तर काय वाटते केव्हा होईल ते, कशा पद्धतीने? आता काय आता मी सांगू शकत नाही, परंतु राजकारण काय काही होऊ शकते राजकारणामध्ये, 23 होऊ शकते, 24 होऊ शकते, त्याला काय फरक? कुठेतरी असं वाटतंय का शिंदेना डच्चू मिळून अजित नाही असं काय डच्चू वगैरे काय असं नाही, काय ते काय होईल, मुख्यमंत्री दादा होणार हे पक्का आहे, देवेंद्रजींचा सुद्धा त्यांना साथ आहे असं आहे. पण देवेंद्रजी हे सुद्धा बोलले की ह्या वेळच्या ज्या निवडणुका होईल त्या मात्र एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वात लढल्या जाईल, तेच मुख्यमंत्री असणार, त्यांच्याच नेतृत्वात नाही, काय जे काय असेल ते आमच्या महायुती ठरवतील, ते ज्यांच्या संख्या येईल त्याप्रमाणे मध्ये कोणाच्या संख्या किती येतील, माझी महायुतीचा नंतरचा गोष्ट आहे, जे निवडणुकीच्या नंतर. परंतु देवेंद्रजींनी सांगितलं की जे त्यांनी जे दिलेला इशारा ते म्हणजे समजणे वाले को काफी आहे. इशारा दिलाय तो नक्कीच होईल असाच तो इशारा होणार होणारच, पण तो इशारा कोणासाठी होता? नाही इशारा म्हणजे आता काय ते होणारच आहे, आता दादा बनणार हे पक्क आहे, आता देवेंद्रजींनी बोलल्यानंतर काय आता सरकारमध्ये येण्यासाठी हीच अट होती का की दादा मुख्यमंत्री होतील येणाऱ्या काळामध्ये? नाही असं काय नाही, असं काय नाही, म्हणजे आता बोलले ते देवेंद्रजींनी आता काल बोलले की ते 5 वर्षाकरता होतील म्हणून असं आहे, तर म्हणून ते आता काय ते इन्क्लिनेशन आपण दिलेलं आहे आपले देवेंद्रजींनी.